Hello students, I am Mrs. Sangude. Welcome back. In our The Sign of 4 series, video series, this is the second video. In the last two videos, we have seen information of the author as well as characters in detail. So students, today we are going to see outline of the novel. Okay. आपल्या नॉवेलमधील पहिल्या 2 व्हिडिओ सिरीजमध्ये आपण नॉवेलचे लेखक तसेच त्या नॉवेलमधील जी मेजर कॅरेक्टर्स आहेत त्याबद्दलची माहिती अभ्यासली. आज आपण नॉवेल आउटलाइन ऑफ द नॉवेल इन डिटेलमध्ये पाहणार आहोत. सो ओपन युअर बुक ऑन पेज नंबर 204. While listening, you just listen it carefully and try to understand it. I am going to explain line by line. Okay. So let us start. The outline of the novel, The Sign of 4. The novel begins with Holmes and Dr. Watson engaged in a discussion when Mary Watson, a young woman who desires Holmes' advice, soon visits the two at their place. During the meeting, Mary tells that after her father disappeared under mysterious circumstances, some 10 years ago, she began receiving a large pearl in the mail on the same day of every year. She tells that she has received a letter instructing her to go with the accompaniment of 2 friends to Lyceum Theatre. The letter gives a hint that some injustice has been done to her. Holmes and Watson agree to accompany Mary. Soon, Watson and Mary are attracted to one another. So students, we are going to see the outline of the novel. The story begins with the lady character of the novel, whose name is Mary Watson. The novel begins with Holmes and Dr. Watson engaged in discussion when Mary Watson, a young woman who desires Holmes' advice. That means नॉव्हेलची सुरुवात ही होम्स आणि वॉटसन हे एकमेकाशी काहीतरी डिस्कशन करत असताना झालेली आहे. अगदी त्याच वेळेस मेरी वॉटसन त्या ठिकाणी येते आणि ती कशासाठी येते? शी डिझायर्स होम्स ॲडवाईस. तिला डॉक्टर शेरलॉक होम्सचा ॲडवाईस हवा असतो. आपण कॅरेक्टरिस्टिकमध्ये कॅरेक्टर्समध्ये पाहिलं आहे की शेरलॉक होम्स हे या नॉवेलमधील डिटेक्टिव्ह आहेत आणि ते हे केस सॉल्व करतात. सो शी वॉन्ट्स सम ॲडवाईस फ्रॉम शेरलॉक होम्स. तिला त्यांच्याकडून एक ॲडवाईस हवा असतो. सो ती त्यांच्याकडे आलेली असते. सून व्हिजिट द टू ॲट देअर प्लेस ड्युरिंग द मीटिंग. त्या मीटिंगमध्ये मेरी टेल्स दॅट आफ्टर हर फादर डिसअपियर्ड अंडर मिस्टेरियस सर्कमस्टन्सेस some 10 years ago, she began receiving large pearl in the mail on the same day of every year. While discussing during the meeting, जेव्हा ते डिस्कस करत असतात ड्युरिंग द मीटिंग, त्या मीटिंगमध्ये ती शेरलॉक होम्सला सांगते की 10 वर्षापूर्वी माझे वडील गायब झालेले आहेत किंवा दृश्य झालेले आहेत आणि त्या दिवसापासून त्या वर्षापासून शी बिगॅन रिसिविंग अ लार्ज पर्ल इन द मेल ऑन द सेम डे ऑफ एव्हरी इयर. ज्या दिवशी ते डिसॅपियर झाले त्या दिवसापासून त्या वर्षापासून त्या दिवशी न चुकता तिला एक मोठा पर्ल म्हणजे मोती हा
मिस्टेरियसली मिळत असतो. मिस्टेरियसली म्हणजे इम्पॉसिबल टू अंडरस्टँड. तिलाही समजत नसतं की हा मोती आपल्याला वडील गायब झाल्यापासून कोण पाठवतं आहे. सो द कंडिशन इज मिस्टिरियस. आणि ही गोष्ट ती शेरलॉक होम्सला सांगते. शी टेल्स दॅट शी हॅज रिसिव्ड अ लेटर इन्स्ट्रक्टिंग हर टू गो. फक्त मोतीच नाही मिळाले तर आत्ता शेवटच्या मोत्याबरोबर तिला एक लेटरही मिळालेलं आहे की ज्याच्यामध्ये तिला एक इन्स्ट्रक्शन दिलेली आहे. इन्स्ट्रक्शन म्हणजे सूचना. टू गो विथ द अकंपनीमेंट ऑफ 2 फ्रेंड्स टू लेसेम थिएटर. 2 मित्रांना घेऊन तिला लेसेम थिएटरमध्ये कोणीतरी भेटायला बोलवलेलं आहे. अशा प्रकारची सूचना असणारं पत्र तिला त्या शेवटच्या पलबरोबर मिळालेलं आहे असं ती शेरलॉक होम्सला सांगते. द लेटर गिव्ज अ हिंट दॅट सम इनजस्टिस हॅज बीन डन टू हर. जे लेटर तिला आत्ता रिसिव्ड झालेलं असतं त्या लेटरमधून अशी हिंट्स मिळते. हिंट म्हणजे काय? हिंट म्हणजे आपण ज्याला सूचना म्हणू शकतो किंवा एक क्ल्यू म्हणू शकतो की एक क्ल्यू असा मिळतो की सम इनजस्टिस हॅज बीन डन टू हर. काहीतरी तिच्या बाबतीत, तिच्या वडिलांच्या बाबतीत अन्याय झालेला आहे असं त्या लेटरमधून सूचित होताना दिसतं. होम्स अँड वॉटसन ॲग्री टू अकंपनी मॅरी. आफ्टर द डिस्कशन ड्युरिंग द मीटिंग Holmes and Watson agree to accompany. Accompany means go somewhere with someone. ते तिच्याबरोबर जायला तयार होतात. कोण? शेरलॉक होम्स आणि वॅटसन. कुठे जाणार असतात ते? त्यांना कुठे बोलवलेलं असतं? लेसेम थिएटरमध्ये. Soon Watson and Mary are attracted to one another. Here, after accompanying to each other, Watson and Mary are attracted to one another. ते दोघं एकमेकांना आवडू लागतात. Now see the next. When the three are heading to the Lyceum Theatre, Holmes, Watson and Mary. हे तिघेजण कुठे जातात? लेसियम थिएटरकडे. They are whisked away a darkened carriage to a strange house. Within they find an eccentric gentleman named Thaddeus Sholto. ते एका स्ट्रेंज अशा विचित्र अशा घरामध्ये जातात की जिथे डार्कनेस असतो. अशा घरामध्ये जातात आणि एक स्ट्रेंज व्यक्ती त्यांना त्या ठिकाणी भेटते. त्यांचं नाव आहे थॅडियस शॉल्टो. बघा, आफ्टर डिस्कशन विथ शेरलॉक होम्स अँड वॅटसन दे reaches Lyceum Theatre, and after that they appear or they found one eccentric man named Thaddeus Sholto. ते एका थॅडियस शॉल्टो नावाच्या व्यक्तीला भेटतात त्या ठिकाणी. ही रिव्हील्स दॅट, आता हा थॅडियस शॉल्टो काय रिव्हील करतो, काय सांगतो त्यांना? दॅट नॉट ओनली हॅज मेरीज फादर डाईड बट ऑल्सो शी इज अ पार्शियल हेअर टू अ ग्रेट हिडन ट्रेझर. या ठिकाणी बघा, हा माणूस थॅडियस शॉल्टो हा या तिघांना सांगतो की फक्त तिचे वडीलच मेलेले नाहीत, तर ती अशा एका लपवलेल्या खजिन्याची वारसदार आहे. या ठिकाणी पहिल्यांदा या खजिन्याचा उल्लेख झालेला आपल्याला दिसतो की ही सगळी घटना या खजिन्याभोवती फिरताना आपल्याला दिसते. थॅडियस goes on to explain that his father always lived in fear of men with wooden legs. तो पुढे असंही सांगतो की तुझे वडीलच फक्त गेलेले नाहीत, तर तू एका खजान्याची वारसदार आहेस. आणि पुढे तो असंही सांगतो की त्याचे वडील हे सतत भीतीच्या दडपणाखाली असलेले दिसले.
ते कुठल्या तरी एका लाकडी पाय असणाऱ्या व्यक्तीला घाबरून जगत असताना त्यांनी पाहिलेलं आहे. And one occasion struck out at perfect stranger who were so handicapped. On his deathbed, the elder Sholto revealed to his sons the existence of the treasure, but just before he could tell them where it was, the face of a bearded man appeared in the window, and the old man suffered a fatal heart attack. बघा, he reveals all the story, all the events to Sherlock Holmes, Watson and Mary. की ज्याप्रमाणे तिचे मेरीचे वडील वारले, त्याच पद्धतीने त्याचे वडीलही एका लाकडी पाय असणाऱ्या माणसाला घाबरायचे आणि एके दिवशी त्याच्या भीतीनंच त्याच्या बेडरूमच्या विंडोमध्ये त्या व्यक्तीला पाहिलं आणि त्यांना जोराचा हार्ट अटॅक येऊन ते सुद्धा त्याच्यामध्ये मरण पावले. The next morning, a note was found affixed to the body. It read sign of 4. बघा, हार्ट अटॅकमुळे ह्या थॅडियस शॉल्टचे वडीलही एक्सपायर झालेले असतात, पण दुसऱ्या दिवशी सकाळी अ नोट वॉज फाउंड अफिक्सेड टू द बॉडी. त्या वडिलांची जी डेड बॉडी असते त्या डेड बॉडीला एक नोट चिकटवलेली असते. त्या नोटमध्ये काय लिहिलेलं असतं? इट रीड साइन ऑफ 4. इट रीड साइन ऑफ 4. Thaddeus proceeded to explain that after searching for years for the treasure, his brother Bartholomew discovered it in a hidden attic in the family house. आता दुसरा किस्सा तो सांगतोय, दुसरा आस्पेक्ट तो स्टोरीचा सांगतोय की ज्या पद्धतीने त्या खजान्याच्या भीतीपोटी त्याच्या वडिलांना हार्ट अटॅक आला, तसाच त्याचा जो मोठा भाऊ आहे त्याचं नाव आहे बार्थोलोम्यू. मेजर शॉल्टोची 2 मुलंही, थॅडियस शॉल्टो अँड बार्थोलोम्यू शॉल्टो. हा बार्थोलोम्यू शॉल्टोला हा खजाना सापडतो, पण खजाना सापडल्यानंतर या बार्थोलोम्यूचा मृत्यूसुद्धा एका सस्पिशियस पद्धतीने झालेला त्याच्या घरामध्ये त्याला कळतं, समजतं किंवा. द नेक्स्ट मॉर्निंग द नोट वॉज फाउंड अफिक्सेड टू द बॉडी. इट रीड साइन ऑफ 4. Thaddeus proceeded to explain that after searching for years for the treasure, his brother Bartholomew discovered it. खूप वर्षाच्या शोधानंतर बार्थोलोम्यूला तो खजाना सापडतो. in a hidden attack in the family house. पण तो खजाना सापडल्याबरोबर बार्थोलोम्यूवर अटॅक होतो आणि त्याच्यामध्ये तो मरतो. On his deathbed, the brothers' father made them swear they would share the treasure with Mary Mordson, who has some unknown claim in the future. Before the death of Major Sholto, म्हणजे थॅडियस शॉल्टो आणि बार्थोलोम्यूस शॉल्टो यांचे जे वडील असतात मेजर शॉल्टो, यांच्या मरण्यापूर्वी बिफोर द डेथ दे टूक प्रॉमिस फ्रॉम देम. ते एक प्रॉमिस घेतात कोणाकडून? बार्थोलोम्यूकडून आणि थॅडियसकडून, दॅट दे वूड शेअर दॅट सम पार्ट ऑफ दॅट ट्रेझर टू मेरी. कारण ती सुद्धा त्याचा एक वारसदार आहे, म्हणून ते त्यांच्याकडून प्रॉमिस घेतात की या ट्रेझरमधील, या खजान्यामधील काही भाग ते तिला देतील. थॅडियस कन्क्लूड्स बाय entreating the three to accompany him to the family estate where they will divide up the fortune. आणि ज्या वेळेला थॅडियस आणि बार्थोलोम्यूकडून ते प्रॉमिस घेतात असं तो सांगतो. हा शर्लॉक होम्सला हे सगळं सांगत असतो आणि आता त्यांचं ठरलेलं असतं की हे तिघं मिळून त्यांच्या फॅमिली इस्टेटमध्ये मेरी मॉर्डसन, देन थॅडियस शॉल्टो अँड बार्थोलोम्यू या तिघांमध्ये ह्या ट्रेझरची वाटणी ते करणार असतात. म्हणून ही गोष्ट सांगण्यासाठी तो लेसियम थिएटरमध्ये आलेला असतो आणि तिथून ते पुन्हा लेसियम थिएटरमधून त्यांच्या घरी येतात फॅमिली इस्टेटमध्ये. वेन दे अराइव्ड ॲट द फॅमिली इस्टेट, द थ्री फाइंड्स अ शेकन हाऊसकीपर हू क्लेम्स दॅट
Bartholomew has not emerged from his locked room all day. ज्यावेळेला वेन दे अराईव्ह त्या ठिकाणी पोचतात ॲट द फॅमिली इस्टेट, मेजर शॉल्टोच्या फॅमिली इस्टेटमध्ये ते पोचतात. ते तिघंही भीतीने थरथर कापतात आणि तिथे असणारी जी हाऊसकीपर असते तीसुद्धा थरथर कापत असते आणि ती सांगते, हू क्लेम्स दॅट बार्थोलोम्यू हॅज नॉट एमर्ज्ड फ्रॉम हिज लॉक्ड रूम ऑल डे. ती हाऊसकीपर त्यांना सांगते की पूर्ण दिवस बार्थोलोम्यू त्याच्या रूममधून बाहेर पडलेला नाही. होम्स अँड वॅटसन पियर्स थ्रू द की होल ऑफ रूम. होम्स आणि वॅटसन काय करतात? पियर म्हणजे डोकावणं. त्यांच्या रूममध्ये डोकावतात आणि काय त्यांना सापडतं बघा, काय दिसतं? अँड फाईंड अँड अननॅचरल ग्रीनिंग फेस लिअरिंग ॲट देम. ग्रीनिंग फेस मीन्स अनप्लिझंट लुक. लिअरिंग मीन्स स्माइलिंग ब्रॉडली. ते ज्या वेळेला त्या खिडकीतून ज्या फटीतून डोकावतात त्यावेळेला त्यांना एक अनप्लिझंट लुक असलेली व्यक्ती, स्माइलिंग ब्रॉडली म्हणजे एखादा विक्षिप्त आनंदात असलेली व्यक्ती त्यांना तिथे दिसते. ब्रेकिंग डाऊन द डोअर दे फाइंड द बॉडी ऑफ बार्थोलोम्यू. ज्यावेळेला ते दरवाजा तोडतात तर आतमध्ये त्यांना बार्थोलोम्यूची बॉडी सापडते. अ पॉयझन थ्रोन लॉक्ड इन हिज नेक. त्याचा मृत्यू कशामुळे झालेला असतो? त्याच्या गळ्यामध्ये किंवा त्याच्या मानेमध्ये एक विषारी थ्रोन म्हणजे विषारी काटा त्याच्या गळ्यामध्ये किंवा मानेमध्ये खुपसलेला असतो आणि त्याच्यामुळे तो मरतो. आफ्टर इन्व्हेस्टिगेटिंग फॉर सम टाईम होम्स कन्क्ल्यूड दॅट टू पर्सन वन ऑफ whom had a wooden leg committed the crime. After investigation for some time, after that when they find dead Bartholomew, ज्यावेळेला त्यांना तो डेड बार्थोलोम्यू सापडतो त्यावेळेला होम्स काय करतात? इन्व्हेस्टिगेट करतात. आफ्टर इन्व्हेस्टिगेटिंग फॉर सम टाईम, काही वेळाच्या इन्व्हेस्टिगेशन नंतर ते एका कन्क्ल्युजनपर्यंत पोचतात दॅट वन वुडन लेग मॅन कमिटेड द क्राईम. एका लाकडी पाय असणाऱ्या माणसानं हा गुन्हा केलेला आहे. According to Holmes, the second person was an especially interesting individual. It also becomes apparent that the murderers have stolen Agra treasure. आत्तापर्यंत ट्रेझरचा उल्लेख आलेला आहे, परंतु तो ट्रेझर कुठला आहे हे आपल्याला माहीत नाही. या ठिकाणी उल्लेख झालेला आहे की हा ट्रेझर आहे आग्र्याचा खजिना. ओके. आणि याच्यामध्ये नॉट ओनली दॅट wooden leg person is involved, but one more person is involved in that crime. Mr. Sherlock Holmes conclude that. Mr. Sherlock Holmes याच्यामध्ये कन्क्ल्युजन सारांशानं सांगतात किंवा इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर या निकषापर्यंत पोचतात की हा क्राईम करणारी व्यक्ती ही एक नसून दोन आहेत, पण त्यातील एका व्यक्तीचा पाय हा लाकडी आहे. सी द नेक्स्ट. One of Holmes' deductions reveals that the wooden-legged man stepped in creosote during his escape. Again, with the help of logic, Holmes reveals that the wooden-legged man stepped in creosote during his escape. आता इथे एक वर्ड आलेला आहे नवीन, क्रिओसोट. क्रिओसोट मीन्स अ डार्क ब्राऊन ऑइल विच इज यूज्ड फॉर वूड प्रिझर्वेटिव्स. लाकडांना जतन करण्यासाठी एक प्रकारचं प्रिझर्वेटिव्ज म्हणून हे ऑइल वापरलं जातं. इन दॅट केस मिस्टर शेरलॉक होम्स डिडक्शन, शेरलॉक होम्स लॉजिक इज दॅट द wooden legged man stepped in creosote during his escape. ज्यावेळेला तो तिथून खिडकीतून किंवा कुठल्या भागातून पळून गेला त्यावेळेला एक तांबडं असं ऑइल तिथं पडलेलं त्याला दिसलं. फॉलोइंग अप ऑन दिस लीड, होम्स अँड वॉटसन बॉरो अ डॉग टू फॉलो द सेंट. ड्युरिंग द इन्व्हेस्टिगेशन दे टेक्स अ हेल्प ऑफ वन डॉग. त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये ते एका
कुत्र्याचा सुद्धा सहभाग घेतात किंवा त्याची सुद्धा मदत घेतात. देअर सर्च लीड्स देम टू द एज ऑफ द थेम्स. थेम्स इज द नेम ऑफ द रिव्हर. त्यांचा शोध त्यांना थेम्स रिव्हरपर्यंत घेऊन जातो. वेअर इट इज क्लिअर टू द एज ऑफ द थेम्स वेअर इट इज क्लिअर द टू क्रिमिनल्स हायर अ बोट. इथं त्यांना लक्षात येतं की थेम्स नदीवरून या क्रिमिनल्सनी एक बोट हायर केलेली असते. ओव्हर द नेक्स्ट फ्यू डेज होम्स रिक्रूट हिज बेकर स्ट्रीट इरेग्युलर्स, अ गँग ऑफ स्ट्रीट अर्चिन्स, टू सर्च द रिव्हर फॉर द बोट. मीन्स इथे बघा एक सिंगल इन्व्हर्टेड कॉमामध्ये म्हटलं आहे अ गँग ऑफ स्ट्रीट अर्चिन्स. ज्याप्रमाणे पोलिसांचे खबरे असतात तसंच या ठिकाणी होम्स यांनी काय केलं आहे, त्याचे जे खबरे आहेत बेकर स्ट्रीटवरचे त्या सगळ्यांची मदत ही बोट फाईंड करण्यासाठी, बोट शोधण्यासाठी त्यांनी घेतलेली आहे. वेन दीज एफर्ट्स फेल्स, दॅट मीन्स they didn't investigate that, didn't find that boat, their efforts fail. Even if Holmes took help of gang of street urchins, but efforts fail. या लोकांची मदत घेऊनही शेरलॉक होम्सला यामध्ये यश मिळत नाही, ती बोट त्यांना सापडत नाही. त्यावेळेला शेरलॉक होम्स काय करतात पहा. होम्स इन डिस्गाइज मेक्स अ सर्च हिमसेल्फ अँड डिस्कवर्स दॅट द बोट द अरोरा हॅज बीन कॉम्प्लांट. ओके, मग या लोकांची मदत घेऊनही जेव्हा त्याला शेरलॉक होम्स यांना यश येत नाही त्यावेळेला ते स्वतःच वेषांतर करून त्याचा शोध लावतात. दॅट नाईट होम्स, वॅटसन अँड सेव्हरल ऑफिसर्स परस्यू द अरोरा इन अ पोलीस बार्ज. त्याच रात्री काही पोलिसांच्या मदतीनं, पोलिसांच्या बोटीच्या मदतीनं ते त्या अरोराचा त्या बोटचा, अरोरा हे बोटचं नाव आहे की ज्याचा ते पाठलाग करतात. दे ग्रॅज्युअली ओव्हरटेक द बोट. ग्रॅज्युअली मीन्स स्लोली. दे ग्रॅज्युअली ओव्हरटेक द अरोरा, द बोट, which contains a wooden leg captain and a small pygmy native from the Andaman Island. ओके, काय करतात ते पोलिसांच्या मदतीनं, पोलिसांच्या नावेच्या मदतीनं, होडीच्या मदतीनं ते अरोराचा पाठलाग करतात. म्हणजे ज्याच्यामध्ये ते वुडन लेग मॅन आणि आणखी एक जो क्रिमिनल असतो तो असतो त्याचा पाठलाग करतात. आणि त्याच्यामध्ये त्यांना दिसतं की दॅट बोट कंटेन्स वुडन लेग कॅप्टन अँड स्मॉल पिग्मी नेटिव्ह फ्रॉम द अंदमान आयलँड. The native attempts to shoot Holmes with a blowpipe and is consequently shot down by both Holmes and Watson. Finally, they finds that boat Aurora and they finds that wooden leg captain and small pygmy native. त्यांना ते फायनली ती दोघंजण सापडतात पण ते बोटमध्ये असतात. आणि त्याच वेळेला तो नेटिव्ह काय करतो, अटेम्प्ट टू शूट होम्स विथ अ ब्लोपाईप. ब्लोपाईप मीन्स वन काइंड ऑफ गन, एका प्रकारची ही गन आहे. आणि त्या गनमधून तो नेटिव्ह जो असतो तो दुसरा पिग्मी नेटिव्ह अंदमान बेटावरचा तो होम्सवर आणि वॅटसनवर अटॅक करण्याचा प्रयत्न करतो. पण त्याच्या बदल्यात वॉटसन अँड होम्स शूट डाऊन हिम. हे त्याला काय करतात, शूट करतात. अँड द वुडन लेग मॅन बिकम एन्ट्रॅप्ड इन द मड. सबसिक्वेंटली ही इज कॅप्चर्ड. आफ्टर अ लॉंग ट्राय efforts they gets that wooden leg man. After very great efforts they captured wooden leg man. अथक प्रयत्नानंतर शेवटी
हा वुडन लेग मॅन हा त्यांच्या ते कॅप्चर करतात त्याला. द वुडन लेग मॅन हुज नेम इज जोनाथन स्मॉल. आता बघा वुडन लेग मॅनची माहिती इथे दिलेली आहे की ते 2 क्रिमिनल नेमके कोण असतात. द वुडन लेग मॅन हुज नेम इज जोनाथन स्मॉल इज ब्रॉड बॅक टू बेकर स्ट्रीट ड्युरिंग विथ अन आयर्न बॉक्स विच वॉज फाउंड ऑन द बोट. त्याला आणि त्याच्याबरोबर असणारी एक लोखंडी पेटी घेऊन ते बेकर स्ट्रीटवर येतात. कॅप्टन स्मॉल प्रोसीड्स टू रिले द स्टोरी ऑफ द आग्रा ट्रेझर. त्याच्यानंतर हे कॅप्टन स्मॉल असतात, हे आग्रा ट्रेझरची स्टोरी सांगायला सुरुवात करतात की वॉट हॅपन ॲट दॅट टाईम. त्यावेळेला काय नक्की घडलं होतं. विच बिगॅन वेन ही वॉज स्टेशन ॲज अ फोर्ट्रेस गेटकीपर इन इंडिया. ही गोष्ट केव्हाची आहे. हे ब्रिटिश बटालियनमध्ये ज्या वेळेला गेटकीपर म्हणून काम करत असतात भारतामध्ये तेव्हाची ही गोष्ट आहे. स्मॉल एक्सप्लेन दॅट ही वॉज अप्रोच्ड बाय 3 Arab guards and offered a share in a great fortune if he would help them murder the man who carried it. Small agreed. ज्या वेळेला हे जोनाथन स्मॉल आग्रा फोर्ट्सला गेटकीपर म्हणून काम करत असतात त्यावेळेला त्या ठिकाणी 3 अरब गार्ड्स येतात आणि त्यांना एक ऑफर देतात. काय ऑफर देतात. अरब गार्ड्स अँड ऑफर्ड अ शेअर इन अ ग्रेट फॉर्च्यून इफ ही वूड हेल्प देम मर्डर द मॅन हू कॅरीड इट. ज्याच्याकडे हा खजिना आहे त्याला मारण्यात जर मदत केली तर या खजिन्यातला काही पार्ट ते जोनाथन स्मॉलला द्यायला तयार असतात. अशा प्रकारची ऑफर ते त्याला देतात आणि हा जोनाथन स्मॉल ही ऑफर स्वीकारतो. जोनाथन स्मॉल ॲग्रीड विथ देम. When the man, an emissary from a wealthy sheikh, arrived, the 3 Arab murders the man and Small blocked his escape. हे त्या राजदूताला मारतात आणि तिथून पळून जातात. The 4 conspirators hid the treasure. हे 4 जण, ते 3 अरब आणि हा जोनाथन स्मॉल चौथा, हा काय करतात, तो खजिना लपवून ठेवतात. बट सून आफ्टर वेअर अरेस्टेड फॉर द मर्डर ऑफ द इमिसरी. पण त्या राजदूताच्या मर्डर केल्यामुळे किंवा त्याची हत्या केल्यामुळे लवकरच त्यांना अटक केली जाते. हे सगळेजण त्या केसमध्ये अटक होतात. स्मॉल वॉज सेंट टू अ पेनॉल कॉलनी ऑन द अंदमान आयलँड. Small was sent to a penal colony on the Andaman Island, where he managed to befriend a native Tonga. म्हणजे आता जो त्याच्याबरोबर असतो पिग्मी नेटिव्ह, त्याचं नाव आहे टोंगा. टोंगा who became his loyal companion. Small bribed 2 of the guards on the island, Sholto and Morstan. आता या ठिकाणी ज्या वेळेला अंदमानच्या जेलमध्ये हा जोनाथन स्मॉल असतो त्या ठिकाणी त्याची भेट ह्या मेजर शॉल्टो आणि कॅप्टन मॉर्स्टन, मेरीज फादर, यांच्याशी होते आणि तिथेही तो त्यांना लाच देतो. ही ब्राइब्स, लास्ट लाईन, सी द लास्ट लाईन. स्मॉल ब्राईब 2 ऑफ द गार्ड्स. हे 2 जण त्या ठिकाणी गार्ड्स असतात. स्मॉल ब्राईब 2 ऑफ द गार्ड्स ऑन द आयलँड शॉल्टो अँड मॉर्सन कोण आहेत, मेरीचे फादर. इन टू हेल्पिंग हिम एक्सेप्ट इन एक्सचेंज फॉर द शेअर इन द फ्युचर. बघा, तो त्या ठिकाणी ह्या 2 गार्डला लाच देतो की मला इथून सोडवा, मी ह्या खजान्यातला काही पार्ट तुम्हाला आय विल गिव्ह टू बोथ ऑफ देम, त्या दोघांनाही देईल भविष्यामध्ये. The 2 agreed. Mary's father and Major Sholto agreed. And Sholto left to bring back the treasure. तो Sholto ते ट्रेझर आणायला परत पाठीमागे जातात. आफ्टर सम टाईम
it became apparent to Small that Sholto had betrayed him. After some time, he come to know that Sholto betrayed him. Sholto हा खजाना घेऊन एकटाच पळून जातो. तो जोनाथन स्मॉलला फसवतो. and he escaped from the island with टोंगा. त्याच्यानंतर तो त्या टोंगा या मित्राच्या मदतीनं त्या आयलंडमधून सुटका करून घेतो किंवा पळून येतो. आफ्टर मेनी इयर्स स्मॉल हॅड ट्रॅक्ड डाऊन शॉल्टो. बऱ्याच दिवसानंतर किंवा बऱ्याच वर्षानंतर त्याला शॉल्टोचा ठाव ठिकाणा समजतो. अँड अराइव्ड जस्ट इन टाईम टू सी हिम डाय. आणि ज्या वेळेला तो मरतच असतो किंवा मरणाच्या दारात उभा असतो शॉल्टो, त्यावेळेला तो त्या ठिकाणी पोचतो. आफ्टर द डेथ स्मॉल affixed the note that was found on the body as a reference to himself and his 3 Arab companies, where he returns to the Sholto estate. Tonga murdered Bartholomew and the 2 stole the treasure. आणि ते त्यावेळेला बार्थोलोम्यूलाही मारतात आणि तो ट्रेझर घेऊन पळून जातात. Small concludes his natives by revealing that in the course of the chase on the Thames, they threw the treasure overboard. Small is taken to prison and Watson, who has come to love Mary Mordson, proposed to her. Finally, what happened? Small concludes his narratives by revealing that in the course of the chase on the Thames, he threw the treasure overboard. शेवटी जोनाथन स्मॉल कबूल करतो की हा खजाना मी ज्यावेळी पकडला गेलो त्यावेळेला मी त्या थेम्स नदीमध्ये फेकून दिला. अँड इन द एंड ऑफ द नॉव्हेल स्मॉल इज टेकन टू प्रिझन. स्मॉलला कुठे दिलं जातं? तुरुंगात टाकलं जातं. अँड वॉटसन, हू हॅज कम टू लव मेरी मॉटसन, प्रपोज हर. अँड फायनली डॉक्टर वॉटसन proposes Mary Mordson and she accepts his proposal. In this way, the outline of the novel is very interesting. अशा प्रकारे ही नॉवेलची आउटलाईन आहे की याच्यामधून आपल्याला इन ब्रीफ ही नॉवेल काय आहे हे लक्षात येतं. प्रामुख्याने या ठिकाणी आपल्या असं लक्षात येतं की मेरीचे फादर, त्याच्यानंतर थॅडस शॉल्टो आणि बार्थोलोम्यू शॉल्टो यांचे वडील मेजर शॉल्टो, त्याच्यानंतर जोनाथन स्मॉल, हे तिघंही तितकेच त्यांच्या मृत्यूसाठी किंवा त्यांच्या झालेल्या नुकसानीसाठी जबाबदार असलेले आपल्याला दिसतात. ओके, थँक्यू.